करण्यात येणाऱ्या ग्राहकांना दोन पोलीस कॉन्स्टेबलने मारहाण केल्याचा दावा करण्यात येत आहे. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने वारांगणा व सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. त्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. गंगा जमुनात येणाऱ्या ग्राहकांना दोन पोलीस कॉन्स्टेबलने मारहाण केल्याचा दावा करण्यात येत आहे. याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने वारांगणा व सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. त्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी वारांगणा संदर्भात संवेदनशीलतेने वागण्याचे तसेच त्यांच्या अधिकारांचे संरक्षण करण्याचे आवाहन न्यायालयाने केले होते. परंतु नागपूर पोलिसांनी ही बाब गंभीरतेने घेतलेली नसल्याचे दिसून येत आहे. 10 महिन्यांअगोदर गंगा जमुना वस्तीला छावणीचे स्वरूप आले होते. वारांगणांच्या घरांसमोर नोटिसा लावल्यामुळे हजारो वारांगणांसमोर उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न उभा ठाकला होता. मागील आठवड्यात सर्वोच्च न्यायालयाने वारांगणांना सन्मानाने व्यवहाराचा मूलभूत हक्क असल्याचे स्पष्ट केल्यावर वारांगणांनी गंगा जमुनात आनंदोत्सव साजरा केला होता. वस्तीत काही व्यक्ती फिरकताच गंगा जमुना वस्तीत तैनात असलेल्या पोलिसांनी या ग्राहकांना दंडुके मारून त्यांना हुसकावून लावले होते. हा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल झाला. यामुळे वारांगणांमध्ये तीव्र रोष उसळला आहे.